Part 1. Matilda was a pretty and charming girl, born as if by an error of fate into a family of clerks. She had no means of becoming known, understood, loved, or be wedded to an aristocrat, and so she let herself be married to a minor official at the Ministry of Education. Pretty, सुंदर, क्लर्क, कारकून, चार्मिंग, आकर्षक, मायनर, कनिष्ठ किंवा सर्वसाधारण, अरिस्टोक्रॅट, उच्चकुलीन किंवा खानदानी, एज्युकेशन म्हणजे शिक्षण. मॅथिल्डा नावाची एक सुंदर आणि आकर्षक मुलगी होती. मात्र तिचं कमनशीब की काय, पण एका कारकुनाच्या कुटुंबात तिचा जन्म झाला होता. त्यामुळे तिला कोणी ओळखावे, तिला कोणी समजून घ्यावे, तिच्यावर कोणी जीवापाड प्रेम करावे किंवा एखाद्या उच्चकुलीन व्यक्तीशी तिचे लग्न व्हावे असा कुठलाही योग तिच्या नशिबी नव्हता. म्हणूनच शिक्षण मंत्रालयातील एका कनिष्ठ कर्मचाऱ्याशी लग्न करण्यास तिने होकार दिला. She dressed plainly because she had never been able to afford anything better. She suffered endlessly, feeling she was entitled to all the luxuries of life. She suffered because of her shabby, poorly furnished house. Afford परवडणारे, shabby जुनाट, luxurious चैनीच्या वस्तू, suffered म्हणजे अगदी कष्टाचे. ती अगदी साधी कपडे घालायची, कारण चांगले कपडे घालणे तिला परवडणारे नव्हते. पण आयुष्यातील सर्व चैनीच्या गोष्टी मिळवायचा आपल्याला हक्क आहे असे वाटून ती खूप दुःखी व्हायची. तिचे घर जुनाट आणि गैरसोयींनी भरलेले होते, त्यामुळे तिचे जीवन फार कष्टाचे होते. All these things that another woman of her class would not even have noticed tormented her and made her resentful. She dreamed of a grand palatial mansion with vast rooms and inviting smaller rooms perfumed for afternoon chats with close friends. Tormented, त्रास किंवा छळ, ड्रीम, स्वप्न, रिसेंटफुल, चीड येणे, ग्रँड, भव्य, पॅलेशियल, राजवाडा, व्हास्ट, प्रचंड, मॅन्शन, हवेली आणि परफ्यूम म्हणजे सुगंधित, सुवासित. या सर्व गोष्टी तिच्या स्तरातील दुसऱ्या एखाद्या स्त्रीला खटकल्याही नसत्या, पण हिला मात्र त्या गोष्टींचा खूप त्रास व्हायचा आणि खूप चीड देखील यायची. जिथे प्रशस्त खोल्या असतील, हव्या हव्याशा छोट्या खोल्या असतील, ज्या जवळच्या मित्रमैत्रिणींबरोबर दुपारच्या निवांत गप्पा मारण्यासाठी सुवासाने भरून आलेल्या असतील, अशा एखाद्या भव्य राजमहालासारख्या घराचे स्वप्न ती नेहमीच पाहत असे. Yet she had no rich dresses, no jewels, nothing, and these were the only things she loved. She wanted so much to charm, to be envied, to be sought after. She had a rich friend, a former schoolmate at the convent, whom she avoided visiting, because afterwards she would weep with regret, despair, and misery. Jewels, दागिने, रिग्रेट, खेद किंवा पश्चाताप होणे, चाम, आकर्षक, डिस्पेअर, निराशा, एनविड, हेवा वाटणे, आवड असणे, अवॉइडेड, टाळणे, मिझरी म्हणजे दुःख. मात्र तिच्याकडे यापैकी काहीच नव्हते. ना महागडे कपडे होते, ना दागदागिने. तरीही या सर्व गोष्टींची तिला प्रचंड आवड होती. तिला आकर्षक वस्तूंचा अगदी हेवा वाटेल अशा सर्व महाग वस्तूंचा हव्यास होता. तिची कॉन्व्हेंट शाळेतील एक श्रीमंत बालमैत्रीण होती, पण तिला भेटायचे मॅथिल्डा टाळायची. कारण कारण तिला भेटल्यानंतर तिला आपले हाल आठवून स्वतःविषयी निराशा आणि वाईट वाटून खूप रडू यायचे,
खूप दुःख व्हायचे. One evening, her husband came home with an air of triumph, holding a large envelope in his hand. Look, he said, here is something for you. She tore open the paper and drew out a card on which was printed the words, the Minister of Education and M. Georges Ramponneau request the pleasure of Mr. and Mrs. Loisel company at the ministry on the evening of Monday, January 18th. Triumph म्हणजे विजय, टोर फाडणे, एनव्हलप लिफाफा, प्रिंटेड छापलेली अक्षरे. एके दिवशी सायंकाळी तिचा नवरा विजयी मुद्रेने घरी आला. त्याच्या हातात एक मोठा लिफाफा होता. हे बघ, तो म्हणाला, तुझ्यासाठी मी काय आणलंय. तिने ते पाकिट फोडले आणि त्यातून एक पत्रिका बाहेर काढली. त्यावर छापलेले होते, माननीय शिक्षण मंत्री आणि मादाम जॉर्ज रॅम्पोनू सोमवार दिनांक 18 जानेवारी रोजी सायंकाळी श्रीयुत व श्रीमती लॉयझेल यांना मंत्रालयात उपस्थित राहण्यासाठी स्नेहपूर्वक आमंत्रण देत आहोत. Instead of being delighted as her husband and had hoped, she threw the invitation on the table resentfully and muttered, what do you want me to do with that? And what do you expect me to wear if I go? He hadn't thought of that. He stammered, why, the dress you go to the theatre in, it seems very nice to me. Delight म्हणजे आनंदी. Stammer घाबरत घाबरत बोलणे. इन्व्हिटेशन आमंत्रण पत्रिका. मटर पुटपुटणे. परंतु तिच्या नवऱ्याच्या अपेक्षेप्रमाणे तिला आनंद होण्याऐवजी चिडून तिने ती आमंत्रण पत्रिका टेबलावर फेकून दिली आणि ती धुसफुसली. मी याचं काय करावं असं तुमचं म्हणणं आहे? आणि जरी जायचं म्हटलं तर मी काय कपडे घालावी अशी तुमची अपेक्षा आहे? त्याने या गोष्टीचा विचारच केला नव्हता. चाचरत तो म्हणाला, का बरं? थिएटरमध्ये जाताना जो ड्रेस तू घालतेस तो माझ्या मते खूपच चांगला आहे. He stopped, stunned, distressed to see his wife crying. He stuttered, what's the matter? Let's see, Matilda. How much would a suitable dress cost? She thought for a moment, computing the cost and also wondering what amount she could ask for without an immediate refusal. At last, she answered hesitantly, I don't know exactly, but I think I could do it with 400 francs. Distress, दुःख, यातना, wonder, आश्चर्य, stuttered, अडखळत बोलणे, hesitantly, संकोचून. पण आपल्या बायकोला रडताना पाहून तो दुःखी झाला आणि स्तब्ध होऊन तिच्याकडे पाहतच राहिला. काय झालं मॅथिल्डा? आपण बघू काय करता येईल ते. एखाद्या योग्य ड्रेसची किंमत काय असेल? तो चाचरतच म्हणाला. तिने एक क्षणभर विचार केला, किमतीचा हिशोब केला आणि त्वरित नकार येऊ नये म्हणून नक्की किंमत किती सांगावी याचा ती विचार करू लागली. शेवटी ती घुटमळत म्हणाली, मला नक्की माहित नाही, पण बहुतेक 400 फ्रँक मध्ये मी जमवून घेईन. He turned a little pale because he had been saving that exact amount to buy a gun for a hunting summer in the country near Nanterre with a few friends. However, he said, very well, I can give you 400 francs, but try and get a really beautiful dress. Pale, निस्तेज. Amount, रक्कम. Hunting, शिकार. Summer, उन्हाळा. त्याचा चेहरा थोडासा उतरलाच, कारण बरोबर तेवढेच पैसे काही मित्रांबरोबर नॉन्टेरे जवळील एका प्रदेशातील उन्हाळ्यातील शिकारीसाठी बंदूक विकत घेण्यासाठी त्याने राखून ठेवले होते. तरीही तो म्हणाला, ठीक आहे, मी तुला 400 फ्रँक देतो, पण एखादा खरोखर सुंदर असा ड्रेस तू विकत घे.
The day of the party drew near, and Madame Loisel seemed sad, restless, anxious, though her dress was ready. One evening her husband said to her, "What's the matter? You have been acting strange this last 3 days." She replied, "I am upset that I have no jewels, not a single stone to wear. I would rather not go to the party." "You could wear flowers," he said. "They are very fashionable at this time of year." She was not convinced. Restless, अस्वस्थ. Fashionable, अद्ययावत. Anxious, चिंताग्रस्त. Convinced, समजूत. तिचा ड्रेस तयार असून सुद्धा पार्टीचा दिवस जसा जसा जवळ येऊ लागला तशी मादाम लॉयझेल म्हणजेच मॅथिल्डा, तिचं नाव मादाम लॉयझेल, मॅथिल्डा दुःखी, अस्वस्थ आणि बेचैन होऊ लागली. एका सायंकाळी तिचा नवरा तिला म्हटला, "काय झालं? गेली 3 दिवस तू विचित्र वागते आहेस." तिने उत्तर दिले की माझ्याकडे एकही दागिना नाही, घालायला मौल्यवान रत्न नाही, म्हणून मी दुःखी आहे. त्यापेक्षा पार्टीला न गेलेलंच बरं. "तू फुलं माळू शकतेस," असे तो म्हणाला. "सध्याच्या काळात त्याची देखील फॅशन आहे." पण तिची काही समजूत पटेना. The next day she went to her friend's house and told her of her distress. Madame Forestier went to her mirrored wardrobe, took out a large box, brought it back, opened it, and said to Madame Loisel, "Choose, my dear." First, Matilda saw some bracelets, then a pearl necklace. She tried on the jewelry in the mirror. Distress, व्यथा, brought, आणले, pearl, मोती, मिरर, आरसा. दुसऱ्या दिवशी ती तिच्या मैत्रिणीकडे गेली आणि तिने आपली सगळी व्यथा तिला सांगितली. मादाम फॉरेस्टियर आपल्या आरशाच्या कपाटापाशी गेली. त्यातून तिने एक मोठी पेटी बाहेर काढली आणि ती घेऊन परत आली आणि मादाम लॉयझेलला म्हणाली, "यातून तुला जे हवंय ते निवड." मॅथिल्डाने प्रथम सोन्याची काही कडी, कंकणे पाहिली, मग एक मोत्याचा हार पाहिला. तिने ते दागिने आरशात पाहून घालूनही बघितले. She kept asking, "You have nothing else?" "Why, yes, but I don't know what you like." Suddenly, she discovered in a black satin box a superb diamond necklace, and her heart began to beat with uncontrolled desire. Her hands trembled as she took it. She fastened it around her neck and stood lost in ecstasy as she looked at herself. Suddenly, अचानक, tremble, थरथर कापणे, discovered, शोधला, सापडला, ecstasy, परमानंद, खूप आनंद. "आणखी काही नाही का तुझ्याकडे?" ती विचारत राहिली. "आहेत ना, पण तुला नक्की काय आवडेल ते मात्र मला माहित नाही." अचानक तिला एका काळ्या सॅटिनच्या पेटीमध्ये एक अप्रतिम रत्नहार दिसला आणि अनावर अभिलेषेने तिचे हृदय धडधडू लागले. थरथरत्या हाताने तिने तो रत्नहार उचलला आणि आपल्या गळाभोवती तो रत्नहार गुंफला आणि हर्षभरीत नजरेने तिने स्वतःकडे स्मित करीत पाहिले. Then she asked anxiously, hesitating, "Would you lend me this? Just this?" "Why, yes, of course." She threw her arms around her friend's neck rapturously, then fled with her treasure. The day of the party arrived. Madame Loisel was a success. She was prettier than all the other women, elegant, gracious, smiling, and full of joy. Anxiously, उत्सुकतेने. Treasure म्हणजे खजिना. Hesitate, संकोच. Elegant, मोहक. Rapturously, खूप आनंदाने. Gracious म्हणजे सुद्धा आनंदात. मग तिने हळूच संकुचित आपल्या मैत्रिणीला विचारले, "फक्त एवढाच हार देशील का मला?" "हो, का नाही, नक्की देईन." तिने आनंदाने आपल्या मैत्रिणीला मिठी मारली
आणि आपला तो खजिना घेऊन ती झपाट्याने निघून गेली. अखेर पार्टीचा दिवस उजाडला. मादाम लॉयझलला मोठे यश मिळाले होते. ती लावण्यवती, आकर्षक आणि खुश होतीच, आणि इतर सर्व स्त्रियांच्या तुलनेत ती सर्वात देखणी दिसत होती. तिच्या सौंदर्याच्या आणि विजयाच्या उत्कृष्ट हर्ष उल्हासात बेभान होऊन ती मुक्तपणे नाचत होती. She danced wildly, with passion, forgetting everything in the triumph of her beauty and success, floating in a cloud of happiness. Wildly बेभान होऊन, floating तरंगणे, passion आवडीने, forgetting विसरून, beauty सौंदर्य, happiness आनंद. तिच्या सौंदर्याच्या आणि विजयाच्या उत्कट हर्ष उल्हासात बेभान होऊन ती मुक्तपणे नाचत होती. यशाच्या सुखाच्या लाटांवर जणू ती तरंगत होती. Matilda and her husband left at about 4 o'clock in the morning. When they were finally in the street, they could not find a cab. They walked down toward the Seine till they found one. They were dropped off at their door in the Rue des Martyrs, and sadly it was all over for her. स्ट्रीट, रस्ता, कॅब, कार. पहाटे 4 वाजता मॅथिल्डा आणि तिचा नवरा तिथून निघाले. ते रस्त्यावर येऊन पोहोचले तरी त्यांना एकही टॅक्सी मिळेना. सीनच्या दिशेने ते चालू लागले तेव्हा अखेर त्यांना एक टॅक्सी मिळाली. रूद मार्टियर्स येथील त्यांच्या घराच्या दारापाशी टॅक्सीवाल्याने त्यांना सोडले आणि अखेरीस तिच्यासाठी त्या सर्व गोष्टींची सांगता झाली होती. In front of the mirror, she took a final look at herself in all her glory. But suddenly she uttered a cry. She no longer had the necklace round her neck. What is the matter? Asked her husband. She turned towards him, panic stricken. I no longer have Madame Forestier's necklace. He stood up, distraught. What? How? That's impossible. ग्लोरी अभिमानाने, डिस्ट्रॉट गोंधळणे, अटर्ड ती बोलली, इम्पॉसिबल अशक्य, पॅनिक स्ट्रायकन घाबरून जाणे. आरशासमोर पुन्हा एकदा अभिमानाने तिने स्वतःला पाहिले आणि ती एकदम किंचाळली. तिच्या गळातील तो रत्नहार गायब झाला होता. काय झाले? तिच्या नवऱ्याने विचारले. त्याच्याकडे वळून बेदरून ती त्याला म्हणाली, मी मी माझ्याकडे मादाम फॉरेस्टियरचा हार नाहीये. तो गोंधळून उभा राहिला. काय? कसे? हे शक्य नाही. Here we have part 1 finished. Part 2 to be continued into the next video.